मुंबईकर पृथ्वी शॉ कडे अंडर 19 क्रिकेट वर्ल्ड कप साठी भारतीय टीमची धुरा सोपवण्यात आली आहे. स्थानिक क्रिकेटमध्ये विक्रमांच्या राशी रचणारा पृथ्वी शॉ आता भारतीयांना अंडर 19 वर्ल्ड कप जिंकून देण्याचं स्वप्न दाखवतोय. पृथ्वी शॉनं वयाच्या 15व्या वर्षीच आपली दखल संपूर्ण क्रिकेट जगताला घ्यायला भाग पाडलं होतं. हॅरिस शील्डमध्ये 546 रनची स्फोटक इनिंग खेळत आपण उद्याचे चॅम्पियन्स असल्याचं सिद्ध केलं होतं. शालेय क्रिकेटमध्ये 500 रनची इनिंग खेळणाऱ्या या मुंबईकर क्रिकेटपटूकडे तेव्हापासूनच लंबी रेसका घोडा असल्याचं पाहिलं जात होतं. आता तर या युवा क्रिकेटपटूकडे अंडर 19 वर्ल्ड कपसाठी भारतीय टीमची धुरा सोपवण्यात आली आहे. बॅटिंगमध्ये तर त्यानं आपली गुणवत्ता सिद्ध केली आहे. आता एक धूर्त कॅप्टन म्हणून जगाला आपली ओळख करून देण्यास तो सज्ज आहे. 13 जानेवारीपासून न्यूझीलंडमध्ये हा अंडर 19 वर्ल्ड कप होणार आहे. त्यावेळी पृथ्वी भारतीय टीमचं नेतृत्व करणार आहे. पृथ्वी शॉनं हॅरिस शील्ड टुर्नामेंटमध्ये रिजबी स्प्रिंगफील्डकडून खेळताना 546 रनची मॅरेथॉन इनिंग खेळली होती. या इनिंगमध्ये त्यानं 85 4 आणि 5 6 लगावले होते. शालेय क्रिकेटमध्ये 500 रन्स करणारा तो एकमेव क्रिकेटर बनला होता. 5 वर्षानंतर त्यानं स्थानिक क्रिकेटमध्ये आणखीन एक रेकॉर्ड मोडीत काढला. त्यानं आपल्या दुलीप ट्रॉफीची पहिल्याच लढतीत सेंच्युरी झळकवली होती. दुलीप ट्रॉफीच्या पदार्पणाच्या लढतीत सेंच्युरी झळकवणारा तो सचिन तेंडुलकर नंतर दुसरा क्रिकेटपटू आहे. यानंतर रणजी ट्रॉफीतही त्यानं याचीच पुनरावृत्ती केली. रणजीतही सचिन नंतर पदार्पणात सेंच्युरी ठोकणारा तो एकमेव क्रिकेटपटू आहे. सचिन तेंडुलकरला आदर्श मानणाऱ्या पृथ्वी शॉकडे भावी सचिन म्हणून पाहिलं जातंय. सचिनकडून पृथ्वीचा सत्कारही करण्यात आला. एक बॅट्समन म्हणून तो सचिनच्या पावलावर पाऊल टाकत आपली गुणवत्ता सिद्ध करतोय. आता अंडर 19 वर्ल्ड कपमध्ये तो भारतीय टीमचं नेतृत्व करणार आहे. अंडर 19 टीमनं भारताला अनेक क्रिकेटपटू दिलेत. त्याचप्रमाणे त्यानं भारताला हा वर्ल्ड कप जिंकून दिला तर मोहम्मद कैफ, विराट कोहली आणि उन्मुख चंद नंतर तो चौथा क्रिकेटपटू ठरेल. ब्युरो रिपोर्ट, झी मीडिया, मुंबई.